नमस्कार, संगीतास क्रोशे आर्टच्या आजच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत। आज आपण एक फ्लॉवर बनवणार आहोत क्रिसमस डेकोरेशनसाठी। क्रिसमस ऑर्नामेंटमधला हा तिसरा व्हिडिओ आहे आपला। छान असं फ्लॉवर आहे, त्यासाठी मी 3 कलर यूज केलेले आहेत। आता सुद्धा मी 3 कलर यूज करूनच फ्लॉवर बनवणार आहे। क्रिसमस ऑर्नामेंट बनवतोय पर्टिक्युलरली म्हणून या 3 कलरचं कॉम्बिनेशन बनवलंय मी, रेड, ग्रीन अँड व्हाईट। तर मोस्टली क्रिसमस ऑर्नामेंट ही रेड, व्हाईट, ग्रीन ह्या कॉम्बिनेशन मध्येच बनवली जातात। म्हणून चला तर आपण स्टार्ट करूया। तिन्ही 4 प्लाय ऊल आहेत, त्यामुळे मी 3.5 mm चा क्रोशे वापरणार आहे। स्टार्ट आपण ग्रीन कलरने करणार आहोत। मॅजिक सर्कल दोरा खेचून घ्यायचा। तर इथे 4 चेन घ्यायचे आहेत। 3 चेन म्हणजे आपला एक खांब झाला गृहीत धरला आणि 1 चेनची स्पेस। दोऱ्याचा वेढा घेऊन सर्कल मध्ये एक डबल खांब घालून घ्यायचा, पुन्हा 1 चेन, पुन्हा 1 डबल खांब, असे टोटल आपल्याला 10 डबल खांब घालायचे आहेत। म्हणजे 3 चेनचा जो पहिला खांब आहे तो पकडून 10, तर हा आपला पहिला खांब झाला। ही 1 चेन स्पेस, दुसरा खांब चेन स्पेस, तिसरा खांब पुन्हा चेन स्पेस, चौथा खांब, असे टोटल मी 10 डबल खांब घालून घेते आणि मध्ये 1 चेनची स्पेस। हे आपलं पहिला राऊंड मी कंप्लीट करून घेते। हे पाहे टोटल आपण 10 डबल खांब घातलेत आणि मध्ये 1 चेनची स्पेस दिलेली आहे। हा मागचा जो दोरा आहे आपला मॅजिक सर्कलचा तो खेचून घ्यायचा, म्हणजे हे तुम्ही एकत्र झाले, सगळे एकत्र झाले। 1 चेन घेतली आणि हा जो 3 चेनचा खांब आहे आपला, 1 2 3, त्याच्या तिसऱ्या चेन वरती क्रोशे टाकून आपण स्लिप स्टिच करून घ्यायचे, म्हणजे आपलं पहिलं राऊंड कंप्लीट झालं। 1 चेन घेऊन दोरा कट करून टाकायचं। हे असं हे आपलं फर्स्ट राऊंड कंप्लीट झालं। आपण व्हाईट कलर आता जॉईन करायचा आहे त्याला कुठेही। कुठल्याही एका चेनच्या स्पेसमध्ये, 2 खांबाच्या मध्ये जी 1 चेनची स्पेस घेतली त्या कुठल्याही एका चेन स्पेसमध्ये आपण हे व्हाईट कलर जॉईन करायचा। अशा पद्धतीने एक हवी तसे नॉट बांधून घ्यायची, सिंगल नॉट, जेणेकरून हा दोरा फिक्स होऊन जाईल। इथे 5DC पॉपकॉर्न स्टिच बनवायचे आहेत आपल्याला। 3 चेनचा हा पहिला डबल खांब झाला आपला। त्याच चेन स्पेस मध्ये टोटल आपण 4 डबल खांब घालून घ्यायचे। 1 2 3 आणि 4। हे पहा, 4 डबल खांब प्लस 3 चेनचा हा पहिला, असे टोटल 5 डबल खांब झाले आपले। पहिला जो डबल खांब आहे तिथे क्रोशे हुक टाकायचा आणि हा 5व्या डबल खांब वरती जो लूप सोडलाय तो लूप खेचून घ्यायचा, म्हणजे आपला पॉप स्टिच तयार झाला, पॉपकॉर्न स्टिच। 3 चेन घ्यायचे, 1 2 3, आणि पुढच्या चेन स्पेस मध्ये पुन्हा आपण 5 डबल खांब घालायचे। 1 2 3 4 आणि 5। पुन्हा हा लूप सोडायचा, पहिल्या लूप मध्ये क्रोशे टाकून हा जो शेवटचा लूप जो आहे तो खेचून घ्यायचा। पहिल्या टाक्यामध्ये आपण क्रोशे टाकला आणि शेवटच्या टाक्यावरचा जो लूप आहे तो खेचून घेतला, म्हणजे हा दुसरा पॉपकॉर्न स्टिच रेडी झाला। पुन्हा 3 चेनची स्पेस द्यायची आणि ह्या ज्या प्रत्येक टाक्यामध्ये चेन स्पेस जे आहेत, टोटल 10 डबल खांब घातलेत त्यामुळे 10 चेन स्पेस आहेत। प्रत्येक चेन स्पेस मध्ये 1 पॉपकॉर्न स्टिच बनवून घ्यायचं आपण, 5DC पॉपकॉर्न स्टिच। असे टोटल हे 10 पॉपकॉर्न स्टिच बनवून घेणार आणि ते बनवताना हा जो एक्स्ट्रा दोरा आहे आपला नॉट बांधून तोडलेलाचा, तो दोरा सुद्धा साइड बाय साइड इथे हाईड करणार। हे दुसरा राउंड मी कंप्लीट करून घेते, मग आपण शेवटचा राउंड।
हे पहा टोटल 10 पॉपकॉर्न स्टिच बनवून घेतलेले आहेत आपण। इथे फर्स्ट वाला पॉपकॉर्न स्टिच आहे त्याच्या इथे मी क्रोशे हुक टाकून स्लिप स्टिच करून घेणार। एक चेन घेऊन दोरा कट करून टाकायचा। आपला सेकंड राऊंड सुद्धा कंप्लीट झालेला आहे। आता थर्ड राऊंड साठी हे असं 5 पॉइंट स्टार बनवणार आहोत आपण। त्यासाठी मी रेड कलर दोरा घेतलाय। कुठल्याही एका चेन स्पेस मध्ये आपण जॉईन करायचा आहे दोरा। हे पहा इथे जॉईन करते आणि एक चेन घेते, फक्त एक चेन घ्यायचे आणि नॉट एक सिंगल नॉट बनवून घेते। हे पहा असं इथे आपण एक फक्त चेन घेतली आहे, टाका घातलेला नाही। आता पुढच्या 3 चेन स्पेस मध्ये आपल्याला पहिला एक डबल खांब घालायचा आहे, हाफ डबल खांब नाही, पहिला हाफ डबल खांब, नंतर 3 डबल खांब घालायचे, 1 2 आणि 3। 3 डबल खांब घातले, एक ट्रिपल खांब घालायचा। ट्रिपल खांब म्हणजे दोऱ्याचा 2 वेळा वेढा, 4चे 3, 3चे 2 आणि 2चा 1। त्यानंतर पुन्हा 3 चेन घ्यायच्या, 1 2 3 आणि जसे हे स्टिचेस घातले रिवर्स आपल्याला पुन्हा तसेच स्टिचेस घालायचे। म्हणजे पहिला आपण ट्रिपल खांब घालणार, त्यानंतर 3 डबल खांब, 1 2 आणि 3 आणि शेवटला एक हाफ डबल खांब। हे पहा असा हा शेप रेडी झालाय स्टारचा। त्याच्या पुढे पुढच्या 3 चेन स्पेस मध्ये आपल्याला फक्त स्लिप स्टिच करायचं आहे। जसा इथे सिंगल घेतला तसा स्लिप स्टिच आणि त्याच्या पुढच्या 3 चेन स्पेस मध्ये पुन्हा तसंच एक हाफ डबल खांब, 3 डबल खांब, एक ट्रिपल खांब, 3 चेन आणि पुन्हा रिवर्स मध्ये ट्रिपल खांब, 3 हाफ डबल खांब आणि एक हाफ डबल खांब। असं हे वर्क करून घेणार आपण। पुढच्या 3 चेन स्पेस मध्ये स्लिप स्टिच। हे पहा 2 स्टारचे 2 पॉइंट आपले झालेले आहेत, उरलेले 3 पॉइंट पण मी कंप्लीट करून घेते। म्हणजे आपला पॉपकॉर्न स्टिच मधला स्टार फ्लॉवर रेडी झाला। हे पहा शेवटची पेटल सुद्धा आपली बनवून झालेली आहे। आता इथे जिथे पहिला आपण सिंगल एक चेन घेतली होती तिथे स्लिप स्टिच करू शकतो किंवा डायरेक्टली असा टाक्यामध्ये स्लिप स्टिच करायचे। आणि एक चेन घेऊन दोरा तोडून टाकायचा, त्याला कट करायचा आहे। हा दोरा पण इनफ हाईट झालेला आहे, तो दोरा सुद्धा कट करायचा आहे। आणि हा दोरा हाईड करून टाकायचा आहे। हे पहा रेडी झालेलं आहे आपलं क्रिसमस ऑर्नामेंट मधलं फ्लॉवर। छान दिसतंय पहा। तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढील नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील। धन्यवाद।